पुन्हा काय नाही उगं केल्यासारखं वाटतंय. पण आमच्या पुरींच्या पण चॉईस बिघडले हो. पुरींना बी बाहुबली पिक्चर बघितल्यापासून प्रत्येकीला वाटतो हमारा वर चुनने का हमें अधिकार है. अगं तुला चपाती संग काय खवं याची अक्कल नाही तो नवरा काय निघाली खबर का. जरा विचार चॉईस बिघडल्या हो पुरीच्या. तुम्हाला सांगते आमच्या पुरीला धोत्रावाला आवडत नाही. काय म्हणणं तुमचं खरं आहे का नाही तुम्ही सांगा खरं आहे का नाही. धोत्रावाला आवडत नाही, माळकरी आवडत नाही, गायनाचार्य पकवाजे जमत नाही, साधा सुद्धा शेतकरी जमत नाही. तिला नोकरीवाला लागतो ती बी पुण्यात. कोरोना आला यांची हाऊसच पिटली मला सगळी पुळू आली. तेव्हा बरं तुम्हाला शेत आठवतो नाही तो आठवत नाही. असल्या पुरींच्या आमच्या मागणीत त्यांना वाटत मी काय अप्सराच आहे काय की आम्हाला इंद्रदेवच भेटावा. तिला वाटतं एकतर पोराला आई बाप नसावं पहिलं तर मग काय ढगाळात पडतो का तुझा नवरा बरं का. आई बाप नाही तो आई बाप नसावं, त्यातनं त्याला नोकरी असावी, त्यातनं परमनंट असावी. बरं नुसत्या नोकरीवर भागत नाही, थोडं बॅकला सपोर्ट म्हणून 2-4 एकर जमीन असावी. महाराज अपेक्षा जरा कमी करा. तुम्ही कुणाच्या प्रेमात पडता इतके येडे आहेत ह्या येड्या. महाराज यांना टाईट जीन्स वाला लागतो टाईट, जे बाहेर ना आत ना हवा सुद्धा जात नाही महाराज बरं का. मग ते हवा जायला फाडतात ना थोडं इथं इथं. अरे तुम्ही का भिकाऱ्याचे आहेत का. अरे कुठल्या मातीत जन्माला आला आणि भिकाऱ्यासारखं जगणं तुमचं. फाडा महागून बिन करा कुठं ना महाराज बरं का. कशी कुठंही फाडायच्या का जीन्स कुठंही फाडतात. पोरांनो मी तुमच्या बहिणीसारखी पॅन्ट कमरत घालत्यात र कमरत ते गुडघ्यात आली आता गुडघ्यात. एका दिवशी खालच्या खाली घालायचे नाही ते कुठं ना महाराज बरं का. जरा विचार करून घाली जा. आमच्या पोरींना तसलं आवडतं की तसलं इकून रान हाणलेलं थोडं कोंबड्यागत वरचं लाल केलेलं तसला कोंबडा तिला आवडतो महाराज बरं का. इकडून गोवा इकडून मावा असं बुलेट बिलेट थोडा आयफोन बिफोन असला की तिला वाटतं यही है मेरे सपनों का राजा. तुझा वाजवेल बँड वाजा मग तुला कळण महाराज बरं का. जिंदगी ते दिसण्यावर जात जाऊ नका, जरा व्यक्तिमत्वावर जात जा महाराज. नाही मी म्हणत नाही पोरांनो पोरींनो तुम्ही प्रेम करायचं वय करा तुम्ही, नाही तर काय डांगऱ्याने करायचं का तुम्हीच करायचं. पण योग्य त्या व्यक्तीवर योग्य त्या वेळी योग्य त्या स्थितीत करायचं. आधी तुम्ही कमवायला शिका, आधी आई बापाला जगवायला शिका आणि मग बायकोच्या फांद्यात पडा. बापाची इस्टेट इकून तू बुलेट घेतो आणि तिला म्हणतो तुला फिरवी ना माझ्या गाडीवर हप्ते फेड आधी मग फिरव महाराज बरं का. जरा डोक्यानं चला लय अवघडे महाराज. नुसतं बोलून होत नाही बरं का. नुसता कालवा केला ना मावळे मावळे म्हणून होत नाही. थोडा विचार करत जा पोरींनो. आपण तर फार कमकुवत आहे कशा बाबतीत. पोरगा 100 वेळा चुकला तरी समाज माफ करेल, पण पोरगी एकदा चुकू द्या समाज माफ करणार नाही हो. पोरींनो जागताना जिजाऊच्या लेकी ताटच जगायचं. पण माझं एक वाक्य पदराशी गाठ बांधून ठेवा. आपण कोणाकडे बघायचं नाही आणि ज्यांना आपल्याकडे बघन त्याला सोडायचं नाही एवढी हिंमत आपल्यात असली पाहिजे तर जगण्यात आनंद आहे महाराज. तर काय खरंय पण चूक आपली नसली पाहिजे. आणि सध्याचं कलियुग फार वाईट आहे दादा. इथं जगणं फार अवघड आहे, जगणंच फार अवघड आहे. सुखी जन्म तर त्याहूनही अवघड आहे. मग जीवनात आहे ना थोडा विचार करा. लोकांचं वाईट करायच्या भानगडीत पडू नका, जाग्यावर या. सासची भांडणं लागली सून म्हणली नवऱ्याला हो का एक तर ती राहील नाही तर मी. नवरा म्हणला हो बघ दोघीची मला गरज आहे. काय केलं म्हणजे माझ्या आईला सांभाळशील. म्हणली माझ्या बी आईला आणा मग तुमच्या आईला सांभाळते. नवरा म्हणला बरं आहे आणतो. हिची आई आणली बाई. ती बाईच्या अंगात किती नखरे असतात. उत्तर हिकून यायचं हिकून कसं काय यायलंय बरोबर. बरं अनुभव आहे अनुभव किती असतात 36. आमच्या अंगात 36 असतात तुम्हाला बरोबर माहित आहे. पण तुमच्या अंगात 72 नखरे असतात. पुढे गेल्यावर दिसत्या बरं का महाराज. 72 नखरे लय अवघड आहे. हिनं काय केलं स्वतःच्या आईला दुधाचा चहा द्यायची, ह्याच्या आईला कोरा द्यायची, तिच्या आईला घरात झोपायची, ह्याच्या आईला दारात झोपायची. ह्याला केस नंदकर मला शिव्या द्याव्या इतकी माझी टाप नाही. आणि अजून पाकिट काय मला माझं भेटलं नाही बरं का. तोवर तरी काय देणार नाही, पुढचं काय सांगू शकत नाही. पण मराठी भाषा आहे वळण तशी वळती. हिच्या आईला दारात झोपायची, ह्याच्या आईला घरात झोपायची. हिच्या आईचा लाड करायची, ह्याच्या आईचा काटा काढायची. मला जिची आई तयार झाली नवऱ्याची आई पळून गेली.
नवरा म्हणला बाई तुला 2-2 म्हाताऱ्या सांभाळणं होत नाही, तू एक काम कर कुठली तरी एकच सांभाळ. बरं आहे म्हणली माझी सांभाळते, तुमची लय आगाव आहे. म्हणलं माझीच काय करायचं, टाकू म्हटली मारून. बरं आहे म्हणला टाकू मारून. कधी मारायची, चांगल्या कामाला उशीर कशाला, आज रात्री 12 वाजता मारायची. माता मावल्या पटपट उत्तर द्या, कोण मारायचे, कोण मारायचे? सासू. कधी मारायची? आज रात्री 12 वाजता. बरं का प्रमोद भाऊंना माझी नम्रतेची विनंती, आज रात्री 12 वाजता या भागात काय घडलंच आपल्यावर ढकलायचं, तुमची तुम्ही निस्तारायचं. तुम्ही की महाराज 12 वाजता म्हातारी मारायची होती, 11 वाजताच 72 वाला उठला. यानं घरातली आणली दारातली नेली. आता म्हणलं चल मारायला. या जातीला काय माहिती, या जातीनं काय गोंधळ घातला. तिनं दगड घेतला नवऱ्याच्या हातात, तिला म्हणली मारा. नवरा किती कडू. नवरा म्हणला कशी असली तरी माझी हाय हाय तूच मार. बरं म्हणले मीच मारते, माझी कुठं आहे. तिला काय माहिती पांघरून खाली कोणाची आहे हाय. तिनं दगड घेतला म्हातारीच्या डोसक्यात घातला. म्हातारी जागेवर खालास, पोत्यात बांधली, पुरात नेऊन सोडली. गपचूप बसव की नाही. पण बाईची जात ग बसत. टाकाचा डेरा घेतला, रवी घेतली आणि घुसळण करायला सुरुवात केलं. गपचूप करावं की नाही. गाणं म्हणीत करायची. काय गाणं म्हणायची? ताक करते घरातून सासूबाई गेली पुरात, ताक करते घरातून सासूबाई गेली पुरात. नवरा झोपेतून उठला, माझं मॉडेल लयच होतो आलंय म्हणला, तिचा जरा जाळ काढायच पाहिजे. त्यानं पिक्चर बी घेतली आणि म्हशीपशी आला. गाणं म्हणीत धार काढायचं. पुरुष मंडळी लक्ष देऊन ऐका काय गाणं म्हणायचं. धार काढतोय दारातून पटेचे आय आय घरात, धार काढतोय दारातून पटेचे आय आय घरात. महिला म्हणलं आता कसं वाटतंय, मला हे नव्हतं सांगायचं, मला सांगायचं हे होतं. लोकांचं वाईट करायला गेलात, आपलं झाल्याशिवाय राहत नाही. मग जिंदगीत आहे ना दुसऱ्यासाठी जगा हो, दुसऱ्यासाठी एवढं जगणं असावं. दादा गौतम बुद्ध एका आंब्याच्या झाडाखाली बसले. त्या झाडाला लेकरांनी दगड मारली, 2-4 त्यांनाही लागले, ते रडायला लागले. लोक म्हणले स्वतःला महान तपस्वी योगी समजून घेता आणि दगड लागली म्हणून रडता. गौतम बुद्धांनी उत्तर दिलं, दगड लागली म्हणून रडत नाही. विचार केला, पोरांनी झाला दगड मारली, त्या बदल्या झाडांनी पोरांना आंबे दिले. पोरांनी मला दगड मारली पण माझ्याकडे देण्यासाठी काही नाही, याचा विचार करून डोळ्यात पाणी येत आहे. याला जगणं म्हणतात. दादा इतकं दुसऱ्यासाठी जगावं. आम्ही इतकं पोट जगत नाही हो, आम्हाला फक्त आमचं पोट भरायचं पडलंय. म्हणून दुसऱ्यासाठी जगा. दुसऱ्यासाठी जगलात ना, तो जो आनंद आहे ना दादा, त्या आनंदाला पार नाही बरं का. माणसं थोडंच जगणं असावं. छत्रपती शिवराय 50 वर्ष जगले, पण काय जगले महाराज. आता आमची पोरं म्हणतात तुम्ही शिवराय, आम्ही तुमचे मावळे. तुम्ही मावळे, तुम्ही मावळे, तुम्ही डोमकावळे. मावळे आहेत का? मावळा कुणाला म्हणायचं माहित आहे? स्वराज्यातील साधा सुद्धा मावळा. युद्धात त्याचे दोन्ही हात गेले. मावळा घरी बसला. मावळा घरी बसला, कदम राजे भेटायला आले. राजे भेटायला आले, बघतात मावळ्याच्या डोळ्यात पाणी आलं. मावळा डसा रडायला लागला. राजे किंचाळले, लाज नाही वाटत? अरे हर हर माधव घोषणा करत, या मातीसाठी लढणारे आपण वीर, हात गेला म्हणून रडतोस? मावळ्यानं उत्तर दिलं, नाही राजे, हात गेला म्हणून